व्याधी लागली आहे, फुल जगात लागली आहे ती 80 लाखची. आणि आमच्याकडे जे संकट आले त्या संकटाचा उल्लेख मगाशी केला आहे. भाऊच्या स्मृतिक करतो नमस्कार करत असताना एक कॉलेजची आमच्या ग्रँड जी असा ही आमकां अन्यायान आमचे बंद केल्ली आसा. 2012 आठवण करून येतात, 2012 सालान आमकां ही परवानगी सरकारान दिली, त्यावेळी मुख्यमंत्री पर्रिकर ग्रँड सहित परवानगी दिली. आणि आमच्या बरोबर आणखी 3 कॉलेजात परवानगी दिली, एकूण 4 कॉलेजांची परवानगी झालेली. त्या सगळ्या कॉलेजात विविध शाखा दिल्या होत्या, एक शाखा, 2 शाखा, 3 शाखा, 4 शाखा, ग्रँड सर्व पहिल्या वर्षापासून ग्रँडी होत आहे. जमीन बिल्डिंग की त्याची व्यवस्था केली. मांद्रे संदर्भात मात्र एकच शाखा दिली कॉमर्स. 2013 दिल्ले परमिशन दिल्ले ग्रँडीची परवानगी काढून घेतली. अनेक वेळा मागणी केली आम्ही, शेवटी कोर्टात गेले, कोर्टात निर्णय आमचे मागून दिले, तरीही मनोहर पर्रिकर इतको आकस त्यांच्या मनात कित्याक मला पडला. त्यांचा आम्ही खूप प्रकारची मदत केली, ते मुख्यमंत्री असं जाऊच्या यासाठी प्रयत्न करतात केली, मदत आमदार करण्यासाठी मदत केली, खूप प्रकारचा आता उल्लेख करचो पडटा आमच्या ना, त्यामुळे ते सांगतात तिथेच मुखबर घेतात. परंतु आमच्या संस्थेचे लोक अन्याय केला दिले आहे त्याचे उत्तर त्यांनी स्वतंत्र दिले आहे. ते सामके मृत्यू शय्येर असताना सुद्धा त्यांचा आम्ही त्यांच्याकडे आमदार आणि त्यांचा सांगले पुढे हायकोर्टात आमचा निर्णय दिला असा बाजू आमच्या आणि आता ही ग्रँड सुरू कर. तर म्हापशान 3 कॉलेज असतात अशा प्रकारची भूमिका त्याने घेतली आणि आमची ग्रँड बनली. जी 3 कॉलेज म्हापशान असतात ती 1 किलोमीटरच्या अंतराची असतात आणि आम्ही 20 किलोमीटर दूर असा म्हणजे त्याने जे परवरित कॉलेज दिले ते 7 किलोमीटर अंतराचे असतात, बोरी दिले ते 4 किलोमीटरचे असतात आणि धारबांधडे दिले ते अवघ्या काही 8-9 किलोमीटरचे म्हणजे एक्झिस्टिंग कॉलेज आमच्या अजूनपर्यंत अन्याय दूर झाला. नव्या मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली, त्यांच्याकडे आमचं समाधानकारक काय उत्तर मिळालं. आमचे स्थानिक आमदार त्यांना घेऊन आमच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. ग्रँड आता दिता असे 1 वर्षापूर्वी मधल्या भागामध्ये आमच्या कार्यक्रमात आमदारांनी जाहीर केली. आम्ही सरकारचे आभार मानले, मुख्यमंत्र्यांचे आभार मानले, आमदारांचे आभार मानले, परंतु महिन्याभरात आमच्या हाताने ऑर्डर पडली की तुम्हाला ग्रँड मिळणार नाही, नो ग्रँड सर्टिफिकेट गिव्हन टू. कारण काहीच नाही, कारण किती तर मागच्या सोय असतात. आणि एक विचित्र प्रकारचं त्याने एक त्याच्या त्या RTIखाली जेव्हा आम्ही सगळे कॉफीज घेतले तेव्हा त्यांना आढळून आले की मांद्रेन कॉलेज जर स्टार्ट झाले तर शैक्षणिक दर्जा खालावणार, अशा प्रकारची नोंद त्या पहिलीचे असतात. आणि आज आम्ही परत त्यांना कोर्टात गेले तर त्यावेळेला कोर्टात ॲफिडेव्हिट फाईल केला सरकार, त्या ॲफिडेव्हिटने सरकार सांगतात की त्या 3 कॉलेजांनी परवानगी दिली, त्या 3 कॉलेजांनी ग्रँड दिली, दॅट वॉज गिव्हन इन पब्लिक इंटरेस्ट, सार्वजनिक हितासाठी त्यांना आम्ही ग्रँड दिली असं. आणि सार्वजनिक हितासाठी आमची ग्रँड बंद केली असं चोरचं झालं ना, हो अन्याय ते अन्याय आम्ही वाचा पडल्या परत आम्ही कोर्टात गेलो असतो. तेव्हा सगळं प्रवास करीत असताना मानवी कॉलेजचे जे आमचे शिक्षक असतात त्या शिक्षकातील आमचे खूप आमच्याकडे अन्याय. 3 दर्शन घेऊन लोक पणजे गेले आणि आज जसं पराग परब यांनी ते पुस्तकांवर भाऊक 10 वाजता मिळले 63 ते 73 ह्या दशकपूर्तीत भाऊन जे कार्य केला त्याचा इतिहासात तोंड ना. आणि त्या काळात बहुजनाचं सरकार देशाने येऊपाची ही पहिली घटना भारत देशात, आणि हे कसे शक्य झाले त्याचं एक मोठं इतिहास असा. आणि त्या काळात भाऊवाद म्हणतात आणि जो भाऊंचा वारस आमच्या भाईन घेतला तो मागे तो भाईवाद म्हणतात. भाई राजकारणात पहिली भाऊ म्हणताले कोणाक, मागीर भाई म्हणपाक सुरुवात केली आणि ती सुरुवात भाई कल्पापासून झाली. तो आमचा अभिमान असा. आता सगळे बांधवडकर विकास परिषद ह्या इमारतीत म्हणजे हायर सेकंडरी कॉलेज असा. आयच्या दिसा आमचे हे सगळे म्हणजे इस्कॉलासाठी मदत करणारे डोनर ज्यांचे जे फाउंडर मेंबर त्यांचे जे हे इस्कॉल उभे राहते आणि गावातल्या भुरग्यांकडे शिक्षण मिळते
त्यांच्यांनी जे सगळं पायाला सुरुवात केली त्यांचे त्यांचे आणि सगळ्यांचे आठवण करण्यास स्मृती केल्या. आणि सध्या जी महामारी कोरोना 19 चालता तर ते त्यांच्याने एका आशीर्वाद दिला आणि महामारी संपुष्टात आणची. आणि हे आमची पेडणे तालुका विकास परिषद ह्याच्यासाठी जे म्हणजे जे अडचणी येतात ती जागेबद्दल अनुदानाबद्दल तर ते सगळे सरकाराने ते दिवचे आणि इस्कॉल आमचे बरे पैसे चलचे आणि आमच्या गावच्या भूमिका लागतात.